नमस्कार, मी भरत मुकुंद तामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे आले आहेत प्रीती मस्के मॅडम, ज्यांच्या नावाने एक नाही दोन नाही तर तब्बल 5 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड रजिस्टर केलेले आहेत त्यांनी. आणि त्यांच्या गिनीज रेकॉर्डबद्दल त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत आणि विचारणार आहोत त्यांचे रेकॉर्ड कसे झाले, कोणत्या कॅटेगरीमध्ये केले. त्यांना अल्ट्रा रनर म्हणून पण ओळखलं जातं आणि अल्ट्रा सायकलिस्ट म्हणून पण ओळखलं जातं. नुकतंच त्यांनी नॉर्थ केप 4000 हा इव्हेंट पार केला आहे, 4000 किलोमीटर सायकलिंगचा 22 दिवसामध्ये. तर त्यांच्याकडनं त्याच्याबद्दल डिटेल आपण माहिती जाणून घेऊया. त्यांचं आपण आपल्या चॅनलवर स्वागत करूया. मॅडम, तुमचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नमस्कार. तर तुम्ही स्वतःबद्दल थोडी ओळख करून द्या की तुम्ही सध्या काय करता, पूर्वी काय करत होतात त्याच्याबद्दल. ओके, मी प्रीती मस्के, अल्ट्रा सायक्लिस्ट, अल्ट्रा रनर ही ओळख ही रिसेंटली झालेली आहे खरं तर. अदरवाईज पूर्वाश्रमीची म्हणाल तर एक हाऊसवाईफ, मुलं, थोडंफार हजबंडना बिझनेसमध्ये मदत करणं आणि जनरल एवढ्यामध्येच होतं. बरोबर. पण एक चान्स मिळाला मला आणि तो घेतला, एवढंच महत्त्वाचं. तिथून पुढं मग स्काय इज द लिमिट. बरोबर. असं आहे. मग आयर्नमॅन झालं, 5 गिनीज रेकॉर्ड झाले, 5 days SR झाले, देन खूप सारे ट्रेक केले, अल्ट्रा रनिंगचे वेगवेगळे इव्हेंट्स केले जे मी पण कधी ऐकले नव्हते, वाटत नव्हतं. आणि मग झालं की काहीतरी इंटरनॅशनल करायला पाहिजे. मग भारताच्या जवळचं भूतान, नेपाळ, इंडिया, बांगलादेश हा इव्हेंट केला. मग युरोपचं ध्येय लागलं आणि रिसेंटली जस्ट या 15 दिवसापूर्वीच एका इव्हेंटवरून आले, त्याचं नाव नॉर्थ केप 4000. तो आहे इटली ते नॉर्वे, 4000 किलोमीटर सायकलिंग. हा आहे अनसपोर्टेड इव्हेंट. ऑर्गनायझर तुम्हाला फक्त रूट मॅप देतात आणि एक ट्रॅकर देतात, त्याच्यावर तुम्ही तुमचं सगळं अरेंज करायचं आहे की स्टे कुठं आहे, काय प्रॉब्लेम्स येतील, काय खाण्यापिण्याचं आहे, हे सगळं करत. आणि दॅट इज. आता हे सर्व तुम्ही जे वयाच्या माझ्या माहितीप्रमाणे वयाच्या 45 नंतर सुरू केलं, त्याच्या अगोदर तुमचं बालपण कसं गेलं आणि कुठे गेलं? मी मूळची राहणारी फलटणची आणि गुजराती फॅमिलीतून आली आहे. बरोबर. सो आमच्याकडे लहानपणापासून मी स्पोर्ट्समध्ये होते. पण मला आठवतं की कुठल्याही इव्हेंटला बाहेर जायची वेळ आली ना की आमच्या सरांना घरून परमिशन काढायला यायला लागायचं. सर घरी येऊन पॅरेंट्सना कन्व्हिन्स करायचे. एक सर्व खर्च शाळा करायची तरी पण घरचे परमिशन नाही द्यायचे. इव्हन आम्हाला शाळा ॲडिशनल भत्ता वगैरे द्यायची. आजकाल तर किती खर्च करतो आपण इव्हेंट्सवर. तिथून झालेलं मी हॉकी 2 वेळा नॅशनल लेवलपर्यंत खेळलेली आहे. त्याच्यानंतर बास्केटबॉल खेळली आहे. छोटे मोठे रनिंगचे वगैरे इव्हेंट्स केलेत त्यावेळी. पण स्कूल कॉलेज संपल्यानंतर स्पोर्ट्सचा आणि माझा काही संबंध नाही. मधली 20 वर्ष फक्त संसार केलात म्हणलं तरी चालेल. मग अचानकपणे तुम्ही म्हणजे लहानपणापासून स्पोर्ट्समध्ये तुम्ही होतातच वेगळ्या प्रकारच्या, तर सायकलिंग सुरू करावं आणि रनिंग सुरू करावं हे तुम्हाला कशामुळे वाटलं? ओके, सायकलिंग असं स्पेशली काही ठरवून नाही केलेलं. साधारण 2015 to 17, 2015 ते 17मध्ये ना मला खूप सारे फिजिकल मेंटल प्रॉब्लेम्स, मेंटल स्ट्रेस होते, जसे ऑलमोस्ट सगळ्या महिलांना 40च्या आसपास होतात. बरोबर. कुणाला कमी कुणाला जास्त. माझं सगळंच एक्स्ट्रीम असल्यामुळं मे बी असेल की मला ते खूप पटकन आणि खूप जास्त जाणवलं. बरोबर. आणि मग इतके प्रॉब्लेम जास्त चालू होते की माझं हिमोग्लोबिन लेवल, B12 लेवल किंवा हिमोग्लोबिन लेवल 4 ते 6च्या दरम्यान असायचं. आणि B12 किंवा D3 लेवल ही बॉटम लाईनच्या खाली असायची. फ्रिक्वेंटली त्या 2 वर्षामध्ये मी 6 ते 7 वेळा ॲडमिट होते. त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी IV तर चढवलंच होतं, पण ब्लड 2 वेळा चढवायला लागलेलं. इतक्या वाईट कंडिशनमध्ये होते. आणि मग फक्त मला एक होतं की स्वतःला स्पोर्ट्सची आवड असल्यामुळं मी माझ्या 2 मुलांना स्पोर्ट्समध्ये घातलेलं आणि त्यांना सोडायला आणायला जात होते. मग 17मध्ये कधीतरी मुलांना ज्या ग्राउंडवर जात होते तिथे पॅरेंट्स ते कंपल्सरी उद्याच्याला इव्हेंटला यायचं आणि तिथे रन करायचं, असा तो इव्हेंट होता. आणि त्या इव्हेंटला गेले आणि तिथे रन होता 5 किलोमीटरचा पॅरेंट्ससाठी. तो रन एवढ्या सगळ्या प्रॉब्लेम्समधून सुद्धा 25-26 मिनिटामध्ये मी 5 किलोमीटर रन केला आणि माझा तिथं फर्स्ट नंबर आला. सो तो एक किक असू शकेल की आपल्याला एक वाटतं की अरे आपण अजूनही एवढ्या वाईट कंडिशनमध्ये आणि बिना प्रॅक्टिसचं एवढं करू शकतो. आणि मग तिथून मग चालू झालं. मग मी थोडंसं तिथेच ग्राउंड त्यांच्याबरोबर जॉईन केलं.
मग चौकशी करायला चालू केली की बरोबर. असे आम्ही जे पूर्वी करायचो स्टेट नॅशनल तसे काही इव्हेंट असतात का रनिंगचे. बरोबर. मग त्याच्यानंतर मला आठवतंय की त्याच्यानंतर मी कधी हॉस्पिटलला जायची वेळ नाही आली. आणि हा घरच्यांसाठी चांगली गोष्ट होती बरोबर. की ॲटलिस्ट हिचे हे असे काही फिजिकल प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह होत आहेत म्हणून बरोबर. त्यांनी प्रमोट केलं की बाई जा, बरोबर. तू करतेस, छान आहे. बरोबर. त्याच्यामध्ये फुल माझी एनर्जी यायला लागली. त्यामुळे त्यानंतर कधी मागं वळून नाही बघितलं. आणि बरोबर. मग देन एव्हरीथिंग इन डिफरंट वे. बरोबर. म्हणजे ट्रिगर पॉईंट असा झाला की मुलांच्या शाळेमध्ये एक इव्हेंट होता आणि ते तुम्हाला कंपल्सरी रनिंग करायचं होतं, तर तुम्ही केलं आणि तिथून मग ते परत तुमचं स्पोर्ट्स करिअर काहीतरी कारण मिळालं. हां. आणि ह्याच्यामध्ये फॅमिलीने तुम्हाला पूर्ण सपोर्ट केला आत्तापर्यंत तर खूपच. म्हणजे कितीही सर्वजण असतील की मी बरोबर. कुठलाही इव्हेंट करणार नाही असं लोकांना वाटत असेल बरोबर. तर माझी फॅमिली म्हणते तू जा, एन्जॉय कर. बरोबर. पण म्हणजे फॅमिलीचा सपोर्ट आहे कुठलाही इकॉनॉमिकल असू दे, फिजिकल असू दे, तितकेत की सगळे किस्से फेमस आहेत आणि लोक मला म्हणतात तुला सपोर्ट मिळतो तसा आम्हाला मिळत नाही. इतका की माझी फॅमिली माझ्या इव्हेंटमध्ये एवढी इन्व्हॉल्व्ह होते की कुणी नसेल तर ती स्वतः येते सपोर्टिंग. आणि आत्ताच तुम्ही नुकतं मुंबई सायकल नावानी स्टोअर सुरू केले ते मला वाटते 1.5-2 वर्षापूर्वी. त्या लाईनमध्ये तुम्ही कशा आल्यात हे पहिल्यांदा का विचारतोय, कारण नंतर आपण मोठ्या विषयाकडे वळणार आहोत. तुमचे जे 5 गिनीज रेकॉर्ड आहेत त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे आणि हा जो तुमचा 4Kचा जो इव्हेंट झाला सायकलिंगचा त्याच्याबद्दल डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. म्हणून पहिले हे मी विचारतो की तुम्ही मुंबई सायकल ही जी कंपनी चालू केली आहे आणि 5 ठिकाणी सायकल स्टोअर्स काढलेत ते कुठे कुठे आहेत? मुंबई सायकल वसई, विरार, बोईसर, पालघर आणि वलसाड. आणि रिसेंटली म्हणू शकेल हे साधारण 8 ते 9 महिने झाले. जानेवारीपासून चालू केली. बरोबर. आणि याचं थोडंसं बॅकग्राऊंड आहे की मी एका कंपनीत इन्व्हेस्टर होते. ती कंपनी मला समजलं एक दिवस शून्य झाली. माझे खूप पैसे त्यांनी शून्य केले. तर त्या कंपनीने जेव्हा शून्य केलं त्यानंतर घरचे म्हणाले, त्यांना ते माहीतही नव्हतं, त्यांना मी सांगितल्यावर ते म्हणाले ठीक आहे काही प्रॉब्लेम नाही तू विसरून जा. पण मला सायकलचं इतकं प्रचंड वेळ आहे की मला तिथं थांबायचं नव्हतं. त्यावेळी मग तिथेच काही लोक होते त्यांच्याबरोबर आणि आणखी लोक ॲड करून त्यांच्याबरोबर मग मुंबई सायकल हा ब्रँड झाला आणि आम्ही मिळून बरोबर काम करतो. एवढंच आहे की मला सायकल आवडली की सायकलसाठी काहीही. बरोबर. तर मग या ना त्या प्रकारे सायकलशी रिलेट राहायला इतकं आवडतं. असं ठरवून नाहीये, ते ऑटोमॅटिक होतं. म्हणून मग हा ब्रँड परत नव्याने सगळं स्टार्ट करून गेले 9-10 महिने आम्ही चालवतोय. आणि मग याच्या अंडर जे मला प्लॅटफॉर्म मिळताना अडचणी आल्यात त्या मी कशा दूर करू शकेन, खूप लोकांना यात मदत कशी करू शकेल, माहिती कशी देऊ शकेल, निदान याच्याशी रिलेट तरी राहील शेवटच्या श्वासापर्यंत असं वाटतं. म्हणून मुंबई सायकल स्पेशल. आपल्या सायकल स्टोअर्समध्ये सर्व प्रकारच्या सायकली मिळतात, लहान मुलांपासून प्रोफेशनल सायकल सर्व आणि सर्व प्रकारचं नॉलेज, जेन्युन जी गरज असते, सर्व प्रकारचे सर्व्हिसिंग सगळं मिळतं. म्हणजे इथून पुढे मी याच्यामध्ये एक नमूद करायला लागेल की लहान मुलांसाठी नॉर्मली कोणी रेस ऑर्गनाईज नाही करत, कारण खूप रिस्क असते. आम्ही पहिल्यांदाच म्हणलं की मला असं होतं की आपण मुलांसाठी कोणी काम करत नाही तर तिथे करू. आम्ही वलसाड, वसई आणि बोईसर या एरियांमध्ये मुलांसाठी रेस ऑर्गनाईज केली. त्यांना प्राइजेस देऊन सगळ्या रेसेस सक्सेसफुली कंप्लीट केल्या विदाऊट एनी इंजुरी. सो माझ्यासाठी हे खूप छान होतं की कुठल्याही रेसला 100 लहान मुलं येणं दिस इज ह्यूज थिंग. सो लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. आणि जिथे कमतरता आहे तिथेच करण्यात पॉईंट आहे, जिथं आहे तिथे सगळेच करतात. सो नेहमीच हे आमचं एम राहील की असा प्लॅटफॉर्म क्रिएट करू जो जिथं काहीतरी आहे, भविष्यात येणाऱ्या सायकलिस्टना त्याची मदत होईल, अशा मदत होईल. इथूनच लोक खरे येतात वरती. आणि काहीतरी आमच्या एका इव्हेंटमधून एका मुलांनी केलं आणि त्यांनी त्याच्यानंतर रेकॉर्डही केलं. तो मुलगा रोडवर सायकल चालवायला घाबरत होता. त्याची आज वलसाडमधली सगळ्या पेपरला न्यूज आहे की, आणि त्यांनी फोन करून इंटरव्ह्यू देऊन सांगितलं की यांच्या इव्हेंटमधून आमचा मुलगा पुढे आला. सो असं खूप काही बघायला आवडेल. यातून स्टेट नॅशनल लेवलचे सायकलिस्ट घडतील, यासाठीच खरं हे काम करायचं. चांगला तुमचा उद्देश आहे त्यामागे. आता आपण येऊया तुमच्या गिनीज वर्ल्ड रेकॉर्डकडे. पहिलं जे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आहे ते करायचं तुमच्या डोक्यात कसं आलं आणि कुठलं केलं आहे तुम्ही? कुठल्या इव्हेंटमध्ये, म्हणजे रनिंगमध्ये की सायकलिंगमध्ये की कशामध्ये?
सायकलिंगमध्ये सगळ्या गिनीज रेकॉर्डमध्ये हां 5 रेकॉर्ड म्हणाल. ऑफिशियली एक रेकॉर्ड झालं नाही म्हणून 5 म्हणतो आपण, अदरवाईज 6 आहेत हे. बरोबर. तर पहिलं रेकॉर्ड सायकलिंगचंच होतं 2021मध्ये. आणि असं काही ठरवून नव्हतं, पण मी 2019मध्ये एक इव्हेंट केला होता, काश्मीर टू कन्याकुमारी सायकलिंग अनसपोर्टेड. बरोबर. असंच कुठेतरी फेसबुकला वाचलं होतं की कुणाला इंटरेस्ट असेल तर कनेक्ट करा. मग मी पुण्यातले जेवढे सायकलिंगचे फ्रेंड्स आहेत सगळ्यांना गोळा करून सांगितलं कुणीतरी बरोबर असावं म्हणून. बरोबर. आणि त्यातले 2 जण तयार झाले, 2 फ्रेंड्स, आणि आम्ही 3 जण गेलो, असे भारतातले मिळून 20 सायकलिस्ट. बरोबर. आणि तो अनसपोर्टेड इव्हेंट आम्ही 17 दिवस 17 तासात करून इंडिया बुक रेकॉर्ड झालं होतं. आणि कुठेतरी ते डोक्यात की इंडिया बुक रेकॉर्ड का असेल ना, ते रेकॉर्डचं कुठेतरी डोक्यात बसलं. आणि तिथून आल्यावर एक इव्हेंट केला होता मी, नाशिक ते अमृतसर गोल्डन टेम्पल, 5 दिवसात SR म्हणून एक टायटल मिळतं, सुपर रँडोनियर. तो इव्हेंट केला होता आणि तिथं खरं खूप नेम फेम मिळालं मला. आणि तिथे तो इव्हेंट जे ऑर्गनाईज करतात डॉक्टर महेंद्र महाजन, त्यांच्या नावावर काश्मीर टू कन्याकुमारी सायकलिंगचं गिनीज रेकॉर्ड आहे. 10 दिवस 10 तास काहीतरी. तर त्यांनी मला अप्रोच केलं आणि सांगितलं की तुझ्यात तो स्पार्क आहे, तर तू काश्मीर टू कन्याकुमारी परत गिनीज रेकॉर्ड म्हणून चालव, ते सपोर्टेड असतं. मी त्यांना बोलले, सर मी आत्ताच काश्मीर टू कन्याकुमारी चालवून आले, भले अनसपोर्टेड असेल, जास्त दिवस असतील, पण अनसपोर्टेड इज व्हेरी बिग थिंग मॅम. तर मला सेम रूट चालवायला नाही आवडलं. मग दुसरं काही तर ते म्हणाले आणखी असतात 2-3 रूट. मग त्यांनी सांगितलं गिनीज स्टँडर्ड, गोल्डन क्वाड्रिलॅटरल येतं, काश्मीर टू कन्याकुमारी येतं, ईस्ट टू वेस्ट येतं, मनाली ते लेह येतं. ईस्ट टू वेस्ट खूप अवघड मानलं जातं, कारण ना तो पार्ट अरुणाचल आसाम तो येतो. मग राहिलं गोल्डन क्वाड्रिलॅटरल. मग मी त्यांना म्हणलं ठीक आहे, मी गोल्डन क्वाड्रिलॅटरल करू शकतो. आणि मग आम्ही गिनीजला त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे अप्लाय केला, विसरून गेलो. आणि मग 8-10 महिन्यानंतर जेव्हा पॅन्डेमिक चालू होतं, कोविड वगैरे, तेव्हा कधीतरी पहिला पॅन्डेमिक संपता वाचण्यात आलं की गिनीजचं अप्रुव्हल आले. गिनीजनी 30 days दिलेत. दॅट वॉज द. पण तेव्हा तर कोणी स्वप्नही बघू शकत नव्हतं, जेव्हा इतके लोकांच्या डोक्यात सगळी निराशा होती की कोण कधी मरेल, काय होईल. सो ते तसंच राहिलं, पण डोक्यात एक स्पार्क राहिला. मी त्यांना पाठवलं तर ते म्हणाले तू करायला पाहिजे आता. आणि मग तिथून चालू झालं. सेकंड पॅन्डेमिकच्याच आधी, त्यानंतर 1-1.5 महिन्यामध्येच आम्ही तो अटेम्प्टही केला, गोल्डन क्वाड्रिलॅटरल. म्हणजे चेन्नई, त्याच्यानंतर कलकत्ता, दिल्ली, मुंबई, पुणे, हा सगळा सुवर्ण चतुष्कोन म्हणतो, 6000 किलोमीटरचा. अटल वाजपेयी रोड असा तो फेमस आहे गोल्डन क्वाड्रिलॅटरल. तो मग 2021मध्ये केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ऐकतात नाही, आजपर्यंत किती रेकॉर्ड झाले, किती राईड झाल्या, लोकांना किती वाटलं असेल मी करू शकेल, न करू शकेल, बट तो इव्हेंट सगळ्यात महत्त्वाचा. लोक अजूनही समजतात तो गिनीस आहे, पण तो गिनीस होऊ शकला नव्हता, कारण सगळं बरोबर होतं, पण काही रूल्स होते. म्हणजे एवढंच की माझ्याबरोबर कोणी सायकलिंग नाही करताना दिसलं पाहिजे व्हिडिओजमध्ये, जे गिनीसला पाठवले, किंवा माझी गाडी मला कधी क्रॉस करू शकत नाही. हा बेसिक आहे. सगळं कंप्लीट केलं, गिनीसला पाठवलं, त्यांच्याशी 1 वर्षभर बोलणं झालं. आणि त्यांनी सांगितलं आम्हाला सगळं तुमचं जेन्युन मान्य. सगळ्या मेल नंतर प्रत्येक मेलमध्ये की ॲटलिस्ट तुम्ही ते व्हिडिओ अपलोड तरी करायचे नाहीत. आमचे मला वाटतं मोर दॅन 300 व्हिडिओज आम्ही सगळेच्या सगळे अपलोड केले होते साईटवर. त्यांच्यामध्ये दिवसाचे 2 व्हिडिओ जरी अपलोड केले तरी पण तास असतं. पण आम्ही जे काय ना आपण सगळं पाठवायचं म्हणून सगळं पाठवलेलं. आणि त्याच्यामध्ये तसे व्हिडिओज होते. तर त्यांचं म्हणणं होतं की हे रूल्स फॉलो नाही झाले, तुम्ही तो रूट परत करू शकता. एवढा मोठा 6000 किलोमीटरचा रूट ठीक आहे तरीही चालेल, पण तोच रूट तुम्ही परत का चालवाल. सो म्हणून तो केला नाही. 1-1.5 वर्षानंतर मला समजलं की तो होऊ शकत नाही. ते म्हणतायत असं. आणि त्यांचं म्हणणं एकच की जेन्युनली आम्हाला मान्य आहे तुम्ही चालवलं सगळं, पण तुम्ही हे 2 रूल्स नाही पाळू शकले म्हणून तो झाला नाही. आणि कदाचित त्याचं दुःख असेल म्हणून त्यानंतर 2 वर्षांनी जेव्हा कधी चान्स मिळाला, तेव्हा 1 वर्षामध्ये मला पण सरप्रायझिंग वाटतं की 1 नाही 2 नाही, 1 वर्षात 5 गिनीज बुक. म्हणजे मला 5 झाल्यानंतर एकाने नाही खूप लोकांनी फोन करून असं बोललंय की असं वाटतं की गिनीज तुला वाटतंय तू गिनीज. आणि कारण लोकांना 1 म्हणजे दिव्य असतं आणि तुझे 5 झाले. आता काय तू 6व्या महिन्यात 6 जा 6वं करशील आणि तुझे होईल म्हणे 2 महिन्याला 1 रेकॉर्ड. आणि आम्ही तसं ठरवलं पण ॲक्च्युली, एक शोधला पण रूट. आणि त्यानंतर पण मी आयर्नमॅनचा इव्हेंट बुक केला होता.
मग कोच फ्रेंड्सचं असं म्हणणं झालं की बाई तो इव्हेंट बुक केलास, 2-3 महिनेच राहिलेत, जरा तेवढं तरी फोकस कर. बरोबर. आणि मग मी 3 महिने ट्रेनिंग करून, तेही माझ्यासाठी एक गिनीस आहे बरोबर. की काहीच नसताना 3 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये फुल आयर्नमॅन होणं. हो. सो माय सेल्फ इट इज अ गिनीस रेकॉर्ड. बरोबर. आयर्नमॅन बद्दल थोडं डिटेल आपण प्रेक्षकांना तुम्ही सांगावं असं मी विनंती करतो, कारण आयर्नमॅन आपल्याला माहिती आहे दोघांनाही काय आहे, पण लोकांना तो इव्हेंट समजावा म्हणून तो कसा इव्हेंट असतो त्याच्यावर जरा डिटेल. आयर्नमॅन असतं स्विमिंग, सायकलिंग, रनिंग बॅक टू बॅक. एक टाईम दिला जातो, म्हणजे साधारण कंट्री वाईज असतो तो. 15 ते 17 तास वेळ दिला जातो, ज्याच्यामध्ये तुम्हाला समुद्रामध्ये, म्हणजे मी तरी समुद्रात केला, काही इंडोरही असू शकतात, 3.8 किलोमीटर स्विमिंग, त्यानंतर इमिजिएट सायकलिंग 180 किलोमीटर, आणि त्यानंतर इमिजिएट फुल मॅरेथॉन म्हणजे 42 किलोमीटर रनिंग. हे सगळं तुमचं तुम्ही मॅनेज करून दिलेल्या टाईमच्या आत फिनिश करायचं सगळे रूल्स पाळून, मग तुम्हाला आयर्नमॅन हे टायटल मिळतं. आणि त्या इव्हेंटच्या आधी मी कधी समुद्रात स्विमिंग केलेलं नव्हतं. खूप वेळा प्लॅन केला की मुंबईला येऊन करू, पण पाऊस आहे, काहीतरी कारण आहे, 2-3 महिन्यात त्या जमलं नाही, आणि डायरेक्ट मी समुद्रात उतरले ते इव्हेंटच्या वेळीच. सो बट खूप आवडला. त्यानंतर डोक्यात आलं की खूप इझी आहे, स्विमिंगचा एक इव्हेंट करायला पाहिजे, दिस इज समथिंग. प्लॅनही केला होता आम्ही कुठला तरी एक चॅनल स्विम करण्याचा, पण 2-3 जण मिळून होतं, त्यांना त्यांचं काहीतरी राहिलं म्हणून तो राहिला. बट सम डे चान्स मिळाला तर नक्की आवडेल अटेम्प्ट करायला असं काही परत. स्विमिंगचं म्हणजे जे चॅनल स्विम करतात नाही वेगवेगळ्या, त्यातला कुठला तरी एक खाडी पोहूयात म्हणून. बघू असेल. आपला तो विषय मागेच राहिला की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड जे तुमचं राहिलं अर्धवट, ते त्यांनी मान्य नाही केलं. त्याच्यानंतर जे पहिलं केलं ती कुठलं केलं? पहिलं गिनीज रेकॉर्ड आहे मनाली टू लेह सायकलिंग. त्यानंतर 1 महिन्यात इमिजिएट मनाली टू लेह रनिंग. त्यानंतर 2 महिने. किती किलोमीटर आहे पहिले सायकलिंग? 450 किलोमीटर आहे. आणि किती तासात झालं ते? सायकलिंग झालं माझं 4 दिवस 18 तास. आणि ते पूर्ण चढाव आहे त्याच्यामध्ये, आणि उतार चढाव. गिनीसने त्यासाठी दिले होते 60 तास, ते झालं आमचं 55 तास. आणि खरं तर यापेक्षाही कमी होऊ शकतं, पण त्यावेळी एकतर लेडीजमध्ये कोणी अटेम्प्ट करत नव्हतं. मी गेले तेव्हा असंच कमी, खूप 1-2 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये, त्यामुळे सगळ्यांना वाटायचं शक्यच नाही. याच्यामध्ये ज्यांनी मला सपोर्ट केला ती होती इंडियन आर्मी आणि बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, आणि त्यांचे मेन कोणीतरी आहेत ज्यांनी सपोर्ट केला होता. सो त्यांचं म्हणणं होतं की बाई तुझं रेकॉर्ड झालं नाही झालं तरी पण चालेल, तो पार्ट खूप रिस्की आहे, तू चालवलास तरी सुद्धा आमच्यासाठी खूप कौतुकास्पद आहे, आणि आम्ही तुला फुल सपोर्ट करू, तू फक्त ये, तुझं काय असेल ना, न्यूट्रिशन, हायड्रेशन किंवा काय रेकॉर्डचं सामान तेवढं घेऊन ये, आम्ही सगळं करू. सो त्या कंडिशनमध्ये तुमच्यासाठी असतं की कोणीतरी तुमच्यावर रिलायन, तुम्ही एकदम ओव्हर डेअरिंग नाही करत. मग आम्ही अशा ह्याच्यामध्ये गेलो की सगळंच व्यवस्थित चाललं पाहिजे, सेफर साईडमध्ये. 55 तासात. त्यानंतरही मी गेले होते की 45 तासामध्ये करूयात. एक मी लडाख रन केला होता 450 किलोमीटर, तो काही रेकॉर्ड नव्हता, आर्मीच्या लोकांबरोबर केला होता आता गेल्या ऑगस्टमध्ये. आणि 450 किलोमीटर रन होता डेली, 45 किलोमीटर 10 दिवस. आणि लडाखमध्ये वरती एकदम खूप कमी असतं, एकदम वरती चालायचे वांदे असं. पण अशा ह्याने गेलो होतो, तर तेव्हा मी ठरवलेलं की तेव्हा मी ॲक्लेमेटाईज असेल तर मी अचानक अटेम्प्ट करेन आणि 45 आवर्समध्ये करेन. मग मला तिथं समजलं की एक मुलगी ऑलरेडी त्या सेमसाठी ट्रेनिंग करते, आणि चांगली ती आमच्या इथली पुण्याची, तिचं रेकॉर्डही झालं त्यानंतर, ते माझं ब्रेकही झालं ते. मग मी तिच्याशी फोन करून बोलले की तू करतेस वगैरे, छान आहे, तसंही तू करशील, मग तुझं काय टायमिंगचं आहे? तर ती म्हणाली 45 तासच्या आसपास. मग म्हटलं मी पण सेमच प्लॅन केला होता. मग एकाच इव्हेंटवर परत काही टाइम देण्यात पॉईंट नाही. समजा तिने 45 मध्ये करणार, मी काहीतरी तासाने ब्रेक करणार, परत कोणीतरी, मग काही मजा नाही, म्हणून मी तो सोडून दिला. तर तो आहे पहिला 55 तासात केलेला. त्यानंतर ते लोक इतके खुश झाले जे आर्मीचे, म्हणजे आमचं संपलं, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स ठेवली, तिथं त्यांचा फोन आला की वी आर प्राऊड ऑफ यू, आर्मीचे डायरेक्टर जनरल, की वी आर प्राऊड ऑफ यू की तू हे कम्प्लीट केलंस, आणि आम्ही एक रूट बनवला आहे उमलिंगला म्हणून, तर तो कधीतरी चालव. देन आय थॉट की सर मला आवडेल लगेच करायला. तर ते म्हणे नाही, लगेच खूपच जास्त होईल, कारण उमलिंगला
19,020 फीटला आहे. हो. म्हणजे इट इज मोर दॅन एव्हरेस्ट बेस कॅम्प, बरोबर. याच्यावर तुम्ही सायकल करणं. हो. पण मी त्यांना सर म्हणलं मला चालवायचं आहे, मला माहिती आहे, तर मला आवडेल आणि हा काही रेकॉर्ड नाही आहे, त्यामुळे काही त्रास झाला तरी आपण थांबू शकतो, बरोबर. काही प्रॉब्लेम नाही आहे. हो. मग ते म्हणाले ओके. आणि नेक्स्ट डे आम्ही 3 दिवसामध्ये उमलिंगला केला होता. बरोबर आहे. म्हणजे सर्वांमध्ये ऑक्सिजनची एवढी कमी लेवल असताना तिथे सायकलिंग, चालणं अवघड आहे त्या एरियामध्ये. नॉर्मली चालताना पण माणसाला चक्कर येईल अशी परिस्थिती आहे आणि तिथे तुम्ही सायकलिंग केलं ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे माझ्यासाठी असं आहे की जिथं माणूस घाबरतो ना हां. तिथं त्याला चालू होत ऍक्च्युली बरोबर. हे फील व्हायला चालू होतं. हां. मला आजपर्यंत अडचणी आल्या नाहीत असा नाहीत, बरोबर. नेहमीच आल्या. हां. पण मी इव्हेंटला पोहोचेपर्यंत फार काही कॅल्क्युलेशन कधीच केले नाही हां. की किती मोठं आहे, काय आहे, बरोबर. काय चॅलेंजेस आहेत. मग अचानक तिथं पोहोचल्यावरती तुमच्या पुढे तो इव्हेंट फिनिश करणं किंवा बरोबर. माघार घेणं. हां. मग आपण म्हणतो एवढी सगळं आलोच आहे हो. तर कसंही करून फिनिश करू, बरोबर. परत नाही करणार. बरोबर. आणि फिनिश झालं की म्हणतो चला आता नवीन काहीतरी. तसं आहे माझं ते. बरोबर. कारण मला वाटतं की खूप जेव्हा स्टडी करतो ना तेव्हा बरोबर. तुम्हाला त्यातले धोके कळतात, हां. त्यातले चॅलेंजेस कळतात. बरोबर. मग आपण तिथं थांबतो. थांबतो. आणि ज्याला माहीतच नाही ना बरोबर. तो काय काही करतो, माझं त्यातलं. बरोबर. म्हणून फक्त बाकी काही फरक नाही. बरोबर. मग दुसरा इव्हेंट तुमचा म्हणजे दुसरा गिनीज रेकॉर्ड तो उमलिंगला पासचा आहे तर का? मी उमलिंगलाचं का सांगितलं, मी उमलिंगला जेव्हा फिनिश केला ना त्यावेळी ते म्हणाले की तू दिल्लीला ये, मला तुला भेटायचंय, बाकी काहीच नाही. बरोबर. मग मी गेले, त्यांना भेटले, तेव्हा ते म्हणाले की वी आर सो हॅपी की तू हे सगळं केलंस, तर तुला काय पाहिजे. दॅट टाईम आय सेड सर माझ्याकडे अजून एक गिनीज अप्रुव्हल आहे. तर मला ते म्हणाले दिल्लीला येऊन भेट. मग मी भेटले. मग खूप 1 तास असा मस्त छान गप्पा झाल्या, ज्यांच्या लोकांना बघायला 5 मिनिटं बोलायला पण हे लागतं. बरोबर. विषय चालू झाला माउंटन्समधला की मस्त वाढत गेला. तर त्यावेळी ते म्हणाले की काय हवंय, काय पाहिजे असेल ते माग, आम्ही जे देऊ शकेल ते देऊ. बरोबर. मी म्हणाले माझ्याकडे अजून एक अप्रुव्हल आहे. सायकलिंग तर मी माझ्या जीवावर करू शकत होते, बरोबर. बट रनिंग आहे आणि जे ना मी एकटी नाही करू शकत, बरोबर. ज्याला ना मला बॅकअप पाहिजे. तर ते म्हणाले काय पाहिजे. म्हणलं मला सगळंच लागेल, कारण रनिंगला ना तुम्ही स्लोली जाणार आहे, हो. सायकलिंगला कसं पॅच संपून जातो हो, पटकन. हो. तर म्हणलं रनिंगला मला सगळं राहणं, मेडिकल, काय आर्मीचं जे काय लागेल बरं. तर तुम्ही देऊ शकाल ते चालेल. तर ते म्हणले दिलं. मग म्हणलं मी अटेम्प्ट केलं. बरोबर. मग आणि ते मग रनिंग कुठून कुठे केलं तुम्ही? सेम जे सायकलिंग केलं ना त्या म्हणजे ह्याच्यामध्येच तो सेम रूट मनाली लेहवाला, हां. ले टू मनाली केला. ओके. बट सेम रूट आम्ही रनिंग पण केलं. बापरे. मग मला माहिती होते 1-2 जण, त्यांना मी विचारलं पेसिंगला याल का, त्याप्रमाणे ज्यांचं माझं छान जमतं. बरोबर. आले रिटर्न. पुण्यामध्ये 2-3 मोठे रन केले, खंबाटकी घाट वगैरे, आमच्या इथे लवासा वगैरे. आणि 1 महिन्याच्या आत मला वाटतं 7 जुलैला मी माघारी आले आणि 1 ऑगस्टला मी लडाखमध्ये होते रनसाठी. म्हणजे 3 वीक्समध्ये रिटर्न होतो आम्ही तिथे. तर मी हे वाचलं होतं की तुम्हाला जे ॲक्लेमेटायझेशनचं जे बेनिफिट मिळतं ना ते तुमचं त्यानंतर 1-2 महिने राहतं. म्हणून मी विचार केला की पटकन जाऊयात, म्हणजे ॲटलिस्ट त्या फ्लोमध्ये. बरोबर. आणि मग तिथे जाऊन एक आम्ही मोठा ट्रेक केला बरोबर. की ॲक्लेमेटायझेशन परत पाहिजे म्हणून. मार्खा व्हॅली म्हणून आमचा जो 7 दिवस लागतात तो 3 दिवसात केला. आणि मग विचार केला की आता ॲक्लेमेटायझेशन अटेम्प्ट केला. आणि त्याच्यात पण गिनीसने आम्हाला 6.5 दिवस दिले होते, ते आम्ही 4.5 दिवसामध्ये केलं. सो इट इज मोर दॅन 2 दिवस शिल्लक ठेवून छानपैकी. आणि हा कुठल्या तरी मोठ्या मुलीने ऑलरेडी रेकॉर्ड केलेला होता, सुफियानी. तिचा तो ब्रेक झाला. सो माझ्यासाठी कोणीतरी केलेला लँडमार्क, तो आपल्याला फक्त ब्रेक करायचा प्रयत्न करायचा. आणि झाला तो. हा झाला दुसरा. मग ॲक्च्युली मी एक बजेट ठरवलं होतं, मला घरच्यांनी दिलं होतं की माझं मी केलं असतं तर खूप खर्चिक आहे, म्हणजे 7 ते 8 लाख खर्च झाला असता. दोन्ही वेळेला या लोकांनी हेल्प केली म्हणून 2-3 लाख रुपये वाचले. सो आय थॉट की आम्ही हे कन्झ्युम करू शकते. मग जर माझ्याकडे 2-4 लाख रुपये आहेत तर बाकीचे काय करायला लागल्यावर उभे राहतात. नाहीतर कुठलाही इव्हेंट करायचा जरा गिनीसचा तर मिनिमम 5 ते 7 लाख खर्च येतोच. तर मी विचार केला की एवढे आहेत तर त्याच्यावर डेअरिंग करू शकतो. मी अप्लाय केला लगेचच, सायकलिंग नंतरच टाकून दिलं तर असंच 2-3 रूटला सगळ्या जेवढे दिसतात गिनीसचे तेवढे. तर त्याचं अप्रुव्हल आलं होतं ईस्ट टू वेस्ट, म्हणजे आपण पाकिस्तान बॉर्डर आम्ही त्याला म्हणतो, गुजरात ते अरुणाचल की बिथू, त्याचं अप्रुव्हल आलं होतं. ते त्यांनी अप्रुव्हल दिलं होतं आय थिंक 20 days काहीतरी.
मग म्हणलं आता हा अटेम्प्ट करूयात आपण, बरोबर. प्रॅक्टिसमध्ये कशी का असेना थोडीफार तरी. बरं. आणि मग त्याच्या तयारीला लागलो आणि त्यानंतर 1 महिन्यानीच आम्ही गुजरात बॉर्डरला पोचलो होतो. तो झाला 13 दिवस 18 तासामध्ये. वा. ईस्ट टू वेस्ट म्हणतात किती त्याला. किलोमीटर आहे ते? तो झाला आमचा 3980 किलोमीटर समथिंग. बरं, म्हणजे जवळजवळ 4000 म्हणू शकतो. हां. सो तो झाला. तो सेल्फ सपोर्टेड असतो, आपणच नाही, मग त्यात गिनीसला सपोर्टेड असतो कारण ना ऑफिशियल्स असतात. हां. ते तुमचं दर 1 तासाला कुठे होतात, हां. काही लँडमार्क बघितला ते नोट डाऊन करतात. बरोबर. आणि मग म्हणजे गिनीसची एक्झाम देतात ते. बरोबर. आणि ते त्यांना मग ऑथोराईज करतात बरोबर. की ॲज अ रूल्स यांना सगळे समजले कसं म्हणून. मग असे 3 लोक, मग त्यासाठी सपोर्टचे व्हेकल लागणार, ते काय बसू शकत नाहीत. मग एक सायकलसाठी मेकॅनिक पाहिजे, एक्स्ट्रा सायकल पाहिजे. मग हे सगळं आलं की 2-3 ड्रायव्हर पाहिजे, मग एक न्यूट्रिशनला पाहिजे, असं मोठा लवाजमा असतो. त्याचा तो खर्च असतो ॲक्च्युली. अदरवाईज सायकल चालवायला तुम्हाला फारसा काही खर्च येत नाही. तुम्हाला रस्त्यातही लोक होस्ट करतील, खाण्यापिण्याची व्यवस्था करतील. खरा खर्च येतो तर या गोष्टींना. आणि मग कुठं कुठं तुम्हाला पोलीस स्टेशन, टोल प्लाझाज, काही सरकारी ऑफिसेस, हॉटेल्स, इथून साईन्स घ्यायला लागतात, स्टॅम्प्स घ्यायला लागतात. हा सगळा तो खर्च. बरोबर. अदरवाईज गिनीसला असा काही खर्च नाही लागत. बरोबर. सो तो 3रा झाला. मग त्यानंतर झालं की त्याच्यानंतर खरं आपल्या इथे एक रेस असते, रेस अक्रॉस इंडिया. मग अमित समर्थ आले होते पुण्यामध्ये की रेस अक्रॉस इंडियाचं पहिलं हे होतं, काश्मीर टू कन्याकुमारी. तर त्यांना आले, मग भेट झाली. मग ते म्हणाले की तू ही रेस कर. मी हो बोलले. मग प्रिपरेशन चालू झालं. 1 महिन्यातच आहे सगळं, कारण बॅक टू बॅक सगळं चालूच आहे. मग म्हणले तुझं आत्ताच ईस्ट टू वेस्ट झालंय, प्रॅक्टिस पण आहे तर करशील. म्हणलं ठीक आहे. आणि मग मला काही दिवसात, त्याच्या आधीच मला काही दिवस कळलं की यांच्या रेस अक्रॉस इंडियामध्ये काही पॅच आहे त्याला परमिशन नाही आहे चालवायला. तो कुणालाच मिळत नाही. खरं आम्ही आमच्या वेळी नंतर कशी तरी काढली की 2 टनेल आहेत, जिथं छेनानी टनेल आणि अटल टनेल, जिथं सायकल चालवायला परमिशन नाही देत. आणि एवढ्या मोठ्या रेसमध्ये तर इतक्या सायकलिस्टना मिळणारच नाही. मग माझ्या लक्षात आलं की मग हा गिनीस होणार कसा. आता तुम्ही एकच काहीतरी पकडून ठेवायला पाहिजे, एक तर रेस पकडून ठेवा किंवा गिनीसचं. आता माझं एवढ्या दिवसाचं होतं की मी गिनीस रेकॉर्ड फॉलो करते. सो आय थॉट की मी त्यांना म्हणलं मी करेन. आणि त्या इव्हेंटच्या आधी 18 दिवस मी मग माझा इव्हेंट केला. आणि मग मी काश्मीर टू कन्याकुमारी सेम केलं, पण मग मी माझं केलं. आणि मग त्याला 12 दिवसाचा कट ऑफ मला दिला होता गिनीसनी. तो मग 11 तास असं मध्ये कंप्लीट करून तो गिनीस रेकॉर्ड झाला. अशा टाईपमध्ये तो 4था झाला. मग तो 4था झाला की कोणीतरी हसत हसत फ्रेंड्स म्हणले, त्याच्या पार्टी चालली होती त्याच्या, ते काय 4 झाले आता 5वा. मग म्हटलं शोधा रूट, गोल्डन क्वाड्रिलॅटरल जो राहिलाय तो अनफिनिश्ड. बरोबर. म्हणलं नाही, खूप एकतर किलोमीटर जास्त आहेत, टायमिंग पण नाही आहे, कारण काश्मीर टू कन्याकुमारी होईपर्यंतच फेब्रुवारी संपला होता. म्हणजे परत जे मी पहिलं गिनीस केलं होतं मार्च एप्रिलमध्ये सेम येणार, म्हणजे परत उन्हाळ्यात आणि परत सगळे पहिलं सफर. सो आय सेड नाही, दुसरं काहीतरी नवीन काहीतरी शोधा काहीतरी. मग कळलं की भूतान, नेपाळ, इंडिया, बांगलादेश असं काहीतरी होऊ शकतं, इंटर कंट्री, क्रॉस कंट्री असं काहीतरी. मग विजाला अप्लाय केलं बांगलादेशच्या, आणि मग बाकीच्यावर स्टडी केलं. आणि बांगलादेशचं रेकॉर्डमधून नाव बाजूला काढलं, कारण ना त्यावेळी असं ठरलं, मिस्टर म्हणाले मी तुला बाय करायला येऊ शकतो वगैरे. मी पूर्वी भूतान वगैरे पाहिलं होतं, पण त्यांनी नव्हतं. आणि याच्यामध्ये एक होतं की मी नेहमी काय करते की आपण काय समोरच्याला देऊ शकतो, काहीतरी पाहिजे. जेव्हा मी हे रेकॉर्ड्स माझे सगळे केले ना, जे मला सपोर्ट केला बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, तेव्हा मी त्यांचे सगळे पासेस चालवले. सो समथिंग की देर इज अ मेसेज की बॉर्डर्स सगळ्या सेफ आहेत, तिथं महिला एकट्या जर सायकलिंग करू शकतात तर कोणीही करू शकतं. रोड्स चांगलेत, त्यांनी रोडलाही सगळी सेफ्टी आहे. सो हा एक मेसेज होता जो सगळीकडे गेला. तसं इथे काय करू शकतो, तर भूतानला पण आपली आर्मी आहे. देन आय थॉट की मी जायला पाहिजे डायरेक्ट तिथे. मग पहिले तिथे पासेस चालवेल, तिथे 5 पासेस आहेत छानपैकी, मग ते पासेस चालवायला पाहिजेत. सो त्याचं एक वेगळं बनेल, आणि माझे पण पासेस चालवले होतील. पासेस म्हणजे अल्टिट्यूडवाले रूट जे उंचावर असतात ते. मग जर बांगलादेश रेकॉर्ड्समध्ये घेतलं तर अवघड आहे, म्हणून ते रेकॉर्डमधून बाजूला काढलं. आणि भूतान घेतलं. पहिलं भूतानला गेले, सगळे पासेस चालवले. तिथल्या आर्मीने खूप छान वेलकम केलं. तिथल्या राजांनी आम्हाला भेटायला बोलवलं की तुम्ही या, आम्हाला खूप आवडेल. ते पण एक छान चान्स मिळतो अशामध्ये. मग
फक्त त्यांना यायला वेळ होणार होता आणि माझा रेकॉर्ड चालू होण्याची डेट होती. बरोबर. मग आधी मिस्टरांना म्हणलं मी नाही तर तुम्ही पण थांबा, तुम्ही तरी थांबा आणि तुम्ही भेटून याल. पण राजांना यायला वेळ झाला तर त्यांच्या फॅमिलीची भेट झाली, पण राजांची नाही होऊ शकली भूतानच्या. पण माझी तर नाहीच होऊ शकली, कारण माझ्यासाठी नेहमीच सायकलवाला इम्पॉर्टंट. बरोबर. आणि मग निघालो आणि ते झालं भूतान, नेपाळ, इंडियावालं 5. ते किती किलोमीटर आहे ते झालं 2800 किलोमीटर. बरोबर. आणि ते झालं आम्ही ठरवलेलं 13 दिवस, ते झालं 10 दिवसामध्ये. सो इट वॉज युनिक समथिंग की आपलं काहीतरी प्लॅन करून. बरोबर. पण म्हणेल सगळ्यात जास्त एन्जॉय काय केलं मी तर भूतान, नेपाळ, इंडिया. बिकॉज जेव्हा सपोर्टेड असतं ना तेव्हा तुम्हाला सेफ्टी असते. त्यामुळे ते पण असतं की तुम्हाला सारखं वाटतं की आपल्यासाठी कोणीतरी वेळ काढून आले. कारण माझे जे सगळे रेकॉर्ड्स होते ना, या रेकॉर्ड्सला मी कुणालाही पे केलं नाही. टेक्निकल सपोर्ट असू देत किंवा न्यूट्रिशन सपोर्ट असू देत किंवा गिनीसचे ऑफिशियलची एक्झाम देऊन येणारे लोकही त्यांनी स्वतःचं सगळं केलं की त्यांना याचं कौतुक होतं की ही गिनीस करते तर आपण काय करू. लोकांनी स्वतः सुट्ट्या टाकल्यात आणि स्वतःचे पैसे खर्च करून ते माझ्या इथपर्यंत आले. आणि तिथून पुढे माझा खर्च काय तर त्यांना घेऊन जाणं येणं खाणं पिणं तर तो माझाच खर्च आहे. ऑब्व्हियस आहे, त्याचा काही प्रश्न नाही. पण याच्यामुळं तुम्हाला हे टेन्शन असतं की आपल्यासाठी कोणीतरी वेळ काढून आले, ते आपल्या मागे झोप तहान भूक विसरून थांबतायत तर यू हॅव टू फिनिश. त्यामुळं झोप आली, काही त्रास झाला तरी पण तुम्ही फार कंप्लेंट न करता चालवत राहता. तसं भूतान, नेपाळ, इंडिया हा वेगळा आहे. तो अनसपोर्टेड सोलो होता. म्हणजे माझं मला सगळं करायचं. जेव्हा आपण टेन्शन फ्री असतो ना तेव्हा आपण बेस्ट देऊ शकतो. आणि मग तेव्हा तुम्हाला काही टाइमचा स्लॉट्स हे नाही, मग आपण बेस्ट टायमिंगमध्ये करतो. आणि खूप छान एन्जॉय केला. तिथेही प्रॉब्लेम्स आले नाही असं नाही, खूप सारे आले. बट आय एन्जॉयड दॅट की ओव्हरकम त्याच्यातून की कसं करणं काय करणं. आणि अनप्रेडिक्टेबल सगळं होतं, अनप्लॅन सगळं होतं. कारण तुमचं तुम्ही काय प्लॅन करणार आहे. मग तुम्ही असे जेव्हा आता हे नेपाळ इंडिया जे केलं त्याच्यामध्ये नाईट स्टे कसे करायचे अनसपोर्टेडमध्ये? हॉटेल बघून करायचे की कोणाच्या घरी करायचे की कसं? भूतान, नेपाळ, इंडियाला मी सगळे स्टे हॉटेलमध्येच केले. सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, भूतान आणि नेपाळला खूप सेफ आहे. म्हणजे सगळ्यांसाठीच. जसं आपण युरोपमध्ये बोलतो तसंच हेही खूप सेफेस्ट आहे. म्हणून हे जेव्हा तुम्हाला माहिती आहे ना की सेफ आहे तेव्हा तुम्ही निघता. पण खरं रूट चालवतो ना तेव्हा रात्र होते ना तेव्हा काहीच नसेल तर आपल्या बॅक ऑफ माइंड जे आहे ना रात्र झाल्यावरची जी भीती इथे राहून असेल किंवा कुठेही लहानपणापासूनची ते रात्रीचे 10-11 वाजल्यानंतर येतेच. आणि तेव्हा मग 10 वाजले तरी येते. अंधार पडला की ऍक्च्युअली चालू होतं आता की आता पुढचं कधी मला मिळेल, काय होईल, कोण आलं तर काय. हे बाहेरून काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुमचं मेंटलीच चालू होतं सगळं. आणि त्याच्यामध्ये ना तुम्ही पटापट शोधायला चालू करता. आज जर मला मागे वळून बघितलं तर वाटतं की खरं तर मी 10 वाजता थांबायची गरजच नव्हती. मी खरं तर रात्री 12-1ला थांबले तरी प्रॉब्लेम नव्हता. पण त्या क्षणाला जे असते ना तुमची मेंटल सिच्युएशन त्याच्याशी खरं तुम्ही लढत असता. आणि मला वाटतं हे सगळ्यांचंच थोड्याफार फरकाने असतं. आणि कितीही म्हणालात तरी आपल्या संस्कृतीमध्ये आपण जे लहानपणापासून आहोत ना की महिलांसाठी सेफ असणं, सेफ जागी राहणं किंवा जे काय आहे हा मेंटल स्ट्रेस कधीच कुठे जात नाही. आणि तोच प्रत्येक इव्हेंटमध्ये मला तरी आलाय. आय डोंट नो सगळ्यांना एक्सपिरियन्स आलाय की नाही, पण किती जरी डेअरिंगने केलं तरी हा येतो. आणि याच्यामुळे कुठंतरी थोडं मागे राहतो. मला प्रत्येक वेळी फिरून वाटतं की अरे मी तिथे गेलं तर चांगलं करू शकते, खरं काहीच प्रॉब्लेम नव्हतं. पण त्यावेळेला थोडाफार हा फरक पडतोच. आणि सो अदरवाईज हे माहिती होतं की भूतान, नेपाळ तसे सेफ आहेत की तिथे एवढं काही हे नाही. आणि भारतात आल्यावर असं होतं. पण मग 2 दिवस 3 दिवस उरलेत तर मग गेले चालवत 11 वाजेपर्यंत, 11-12 पर्यंत चालवली. आणि मग त्यावेळेला तुम्ही सिंगल सोलो गेल्या होता की तुमच्या बरोबर कोण होता? कोणी नाही. सोलो सेल्फ सपोर्टेड. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये तुमच्या सायकलचा मेंटेनन्स तुमचा तुम्ही करायचा आहे. काही प्रॉब्लेम आला तरी त्याच्यानंतर तुम्हाला बरं नसेल तरी पण तुमचं तुम्ही बघायचंय. तुमचं खाणं राहणं हे सगळं तुम्हालाच मॅनेज करायचंय. याच्यामध्ये रूलच असा असतो की यू कॅन टेक आउटसाईड सपोर्ट. त्यामुळं तुमचं तुम्हीच हे सगळं गुगल करायचं आणि करायचं. तो 5वा तुमचा गिनीज रेकॉर्ड. तो 5वा गिनीज रेकॉर्ड. अशा एकदम म्हणजे अशा प्रकारे एकापेक्षा एक भारी 5 रेकॉर्ड तुम्ही खूप छान एक्सपिरियन्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं की लोकांना अशा अपॉर्च्युनिटीज मिळत नाहीत. मला समजलं म्हणून, सपोर्ट मिळाला म्हणून, डेअरिंग आहे म्हणून, व्हॉट एव्हर,
किंवा पॅशन आहे म्हणून हो. किंवा बेधडक स्वभाव आहे म्हणून हो. जे काय असेल, बरोबर. पण जर चान्स मिळाला तर त्याचं सोनं करायला पाहिजे. बरोबर. आणि माझा एक्सपिरियन्स आहे, यानंतर खूप लोकांनी 1 to 1 विचारून, मुलं मुली यांनी रेकॉर्ड करो अगर न करो पण खूप मोठ्या राईड्स केल्या. बरोबर. आणि आजही कुणी कुठेही निघणार असेल तर एक फोन मेसेज करतात की आम्ही असं चाललोय, काय सजेशन आहे, काय करू शकतो. आय एम हॅपी की महिन्यातून असे ॲटलिस्ट 10 फोन येतात. बरोबर. आणि मी त्यांना सांगू शकतो की बाबा काहीतरी आहे. आपल्या जर्नीमधून एवढे लोक इन्स्पायर होत आहेत, हे पण काय कमी आहे. 2 मुलं तर अशी आहेत जी गेली 2 वर्ष झाली माझं गोल्डन क्वाड्रिलॅटरल विचारलेलं, त्यानंतर विचारलं होतं मी कसं करू, काय करू, अजूनही ते करतात. सो दिस इज समथिंग युनिक की आपल्याकडून प्रेरणा घेऊन किती खूप लोक अशी सांगतात की आम्ही असा विचार करतो की ही बाई जिच्याकडे बघून आम्हाला वाटतं की काहीच करू शकत नाही आणि ती फिनिश करते तर आम्ही का नाही, म्हणून ते कुठला पण इव्हेंट कम्प्लीट करतात. हेही काय कमी आहे. कुठल्याही प्रकारे आपण लोकांना इन्स्पायर करतो, मोस्ट इम्पॉर्टंट. बरोबर. तुम्ही जो आता नुकताच इव्हेंट केला नॉर्थ कॅप 4000, त्याच्याबद्दल जरा डिटेल माहिती द्या लोकांना, म्हणजे ज्यांना पण पुढे भविष्यात तो करायचा असेल त्याला त्यांचा उपयोग होईल आणि त्याचे एक्सपिरियन्स पण शेअर करा आमच्याबरोबर, अशी विनंती करा. सगळे गिनीस रेकॉर्ड झाले, आयर्न मॅन झालं, अल्ट्रा रन झाले, म्हणजे याच्यामध्ये उल्लेख न केलेले गिनीस सराने मनाली लेवाला तो 450 किलोमीटर, पण अपार्ट फ्रॉम मी नाशिकला एक 338 किलोमीटरचा रन 3 दिवसात केला. इंटरसिटी रन केलेत, पुणे मुंबई, पुणे कोल्हापूर, असे खूप सारे झाले. पण त्यानंतर आता काय करायचं, समथिंग युनिक, कारण मला नवीन नवीन काहीतरी करायला आवडतं की जे समथिंग की अरे मलाच वाटतं ऐकल्यावर की कसं शक्य आहे. सो त्यावेळी मी विचार करत होते की माझा खरा प्लॅन होता इंडिया टू सिंगापूर सायकलिंगचा. मी तो डिक्लेअर केला त्यावेळेला. लास्ट इयर मला 2 जणांनी अप्रोच केलं की तू हा करत असतील इंडिया टू सिंगापूर तर आम्ही तुला स्पॉन्सर केलं. बरोबर. सगळं फिक्स आणि प्लॅन पण फिक्स माझा, नाहीतरी मी फार काही विचार नाही करत, रूट काढला की संपलं माझं. त्यामुळं अगदी मी त्याचं डेट पण डिक्लेअर केली की आता मी या 2 महिन्यांनी जाणार आहे. आणि त्याच वेळेला ते मणिपूरवालं झालं, इम्फाळ, आणि सगळंच बंद. बरोबर. म्हणजे एक मुलगा आहे जेरी चौधरी म्हणून, तो खूप वेगवेगळ्या इंटरनॅशनल सायकलिंग करतो. तो त्यावेळी नेमका तिथं होता, मला कळलं, मी त्याला कॉल केले तर तो रोज जायचा बॉर्डरला आणि सोडतात कास तरी बघायचा. त्यांनी खूप वेगवेगळे प्रयत्न केले पण सोडलं नाही. तर तो म्हणाला काही होत नाही, आता मी फ्लाय करून इम्फाळला म्हणजे पुढे चाललो आहे मलेशियात आणि तिथून मी राईड स्टार्ट करणार. मग नंतर आणखी 2-3 जणांना विचारलं पण कळलं इथे काही होतच नाही. आणि मला होतं की मग मला फ्लाय करून नव्हतं जायचं, मला जायचं होतं तर तिथून भारतातूनच सिंगापूरला जायचं होतं. मग मी तो प्लॅन बाजूला ठेवला आणि मग मी जरा विचार करत होते की असा काय इव्हेंट असेल की मग मी युरोपमध्ये जाऊन 8-10 देश आपलं सायकलिंग करावं, आपला एक रूट बनवून असा वेगळा युनिक. आणि मग तेवढ्यात माझं हे ऐकण्यात आलं नॉर्थ केप 4000. मग मी विचार केला अरे छान आहे की 7 देश चालवायचे, 4000 किलोमीटर आहे, आपला पण आहे, आपल्यासारखंच आहे, आपण विचार करत होतो ते. आणि जर कोणीतरी एक छान रूट बनवूनच ठेवला आहे आणि जिथं आपण मी तिथं बरेच युरोप फिरले, त्यातलं याच्यामध्ये होतं जर्मनी होतंच, पण त्याच्या पुढचे देश मी फिरलेले नव्हते. मग मी म्हणलं की असे देश आहेत जे आपण गेलोही नाही, आपली इच्छा पण आहे, जास्त फिरायला लोक जाताना तिथं जातही नाही, मग असाच इव्हेंट अटेम्प्ट करायला काय हरकत आहे. म्हणून मग मी विचार केला की आणि हा इव्हेंटचा विशेष मला ऐकण्यात आलं तर की ह्या इव्हेंटचं बुकिंग चालू होतं सायकलिंगच्या 1 डिसेंबरला आणि विदिन 2 डेज हा इव्हेंटचं बुकिंग संपतं. 550 स्लॉट असतात, ते सगळेच्या सगळे बुक होतात. आणि असं पण ऐकलं होतं किती असते फीज, याची फीज फार नसते म्हणूनच, कारण हा अनसपोर्टेड इव्हेंट आहे. सो हा इव्हेंटचं रजिस्ट्रेशन फीज असते 380 युरोज, म्हणजे आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये आत्ताचे पकडले तर 40,000 म्हणजे फार जास्त नाही आहे. सो विचार केला की काय हरकत नाही आहे. मग त्याचं बुकिंग पाहिजे असं डोक्यात आलं, एकदा डोक्यात आलं की आलो त्या. आणि मला काही दिवस 15-20 दिवस आधीच कळलं होतं असं काहीतरी. 2-3 जण ओळखीचे ते म्हणलेले यावर्षी आम्ही करणार आहे. मग मी विचारलं कधी काय, त्यांनी सांगितलं ही डेट आहे. मी तर काय आहे ते फारसं वाचलं पण नाही, फक्त मला मग ह्या इव्हेंटचं बुकिंग पाहिजे असं तर काही आहे. आणि मग एक जण ऑस्ट्रेलियातला फ्रेंड, एक जण जर्मनीला माझा भाऊ असतो तो, त्यावेळी स्वीडनला मुलगी होती ती, इथला मित्र, मी सगळ्यांना सांगितलं या दिवशी या वेळेला ऑनलाईन थांबायचं, इव्हेंट बुक करायचं सगळ्यांनी एकत्र मिळून. ज्याचं बुकिंग होईल ना त्यांनी सांगायचं पहिलं मला बुकिंग पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे एवढे. आणि मी सगळ्यात पहिली आहे ज्याचं माझं आपल्या इथं बुकिंग झालं. 14 जणांनी रजिस्टर केलं होतं, त्यातले 7 जण गेलो ना, तर मी पहिली आहे ज्याचं बुकिंग झालं. एवढ्या लोक लावले होते
बरं. पहिलं बुकिंग झालं. साईट क्रॅश झाली तर सगळ्यांना सांगितलं पटकन त्यांना मेल टाका. त्यांनी लिंक पाठवली, डे 1ला माझं बुकिंग झालं. बरोबर. सो इतकं पाहिजे म्हणलं की पाहिजे. बरोबर. सो तो इव्हेंट मग रजिस्टर केला आणि त्याच काळामध्ये डिसेंबर झालं, त्याच काळात हे सगळं झालं. आम्हाला समजलं ती कंपनी बंद झाली, मुंबई सायकलवाला जे बोलले ते. आणि मग मी करायचं ठरवलं. म्हणजे मी ज्या दिवशी इव्हेंट रजिस्टर केला, दुसऱ्या दिवशी कबीर राचिरे म्हणून खूप मोठे कोच आहेत, त्याच्याशी मी बोलले की कबीर मला असं इव्हेंट करायचा आहे आणि मला 15-16 दिवसात करायचं आहे. कोणी नाही केलं असं लेडीजनी असं, तर मला करायचं आहे. तर ट्रेनिंग करायची मला. मी आजपर्यंत कुठला इव्हेंट ट्रेनिंग करून नाही केलेला प्रॉपर, तर हा करायचा आहे. मग एक FTP टेस्ट दिली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी मला ट्रेनिंग प्लॅन देणार. तर मला कळलं की हे सगळं आहे. मग मी म्हणलं आता मी हा इव्हेंट करू नाही शकत आणि मी मग माझ्या बिझनेसच्या ह्याला लागले आणि पूर्ण विसरून गेले. मग खूप दिवसांनी इव्हेंट जसा जवळ आला तसं त्या ग्रुपवर मला ॲड केलंच होतं, जो नॉर्थ केप 4000चा आहे. त्या ग्रुपमध्ये सगळ्यांचा यायला लागलो. माझा विजा झाला, तुझा विजा झाला, म्हणजे विजाला अप्लाय केलंय, माझी अपॉइंटमेंट आहे, तुझी आहे. मग मला परत वाटायला चालू झालं काय करावं. मग हो नाही करत काय करावं. मग माझा एक भाऊ म्हणाला, मावस भाऊ, काय नाही तुझा मी बघतो. त्याला म्हणलं अरे अवघड आहे रे. तर त्यांनी माझं फ्लाईटचं तिकीट काढलं आणि मला पाठवून दिलं. मग म्हणलं चला एक अप्लाय करून बघायला काय जाते, पुढे जायचं की नाही पुढे ठरवू असा विचार केला.